या बख्तराची परीक्षा घ्यायची आपल्याला. एक चांगला जोरदार वार काढ. चला. हे असलं बापाच्याने बी व्हायचं नाही. तान्हाजीराव, आपल्याला चिलखताची परीक्षा घ्यायची आहे. वार काढा. नाही राज. तान्हाजीराव, आमची आज्ञा आहे. वार काढा, नाहीतर आज्ञा मोडली हे मान्य करा. वाह कृष्णाजी, वाह, काय बख्तर बनवले. कान्होजी काका पाहिलं का? असं ते बघा काय झालं. आमचा सह्याद्रीचा सिंह असा रडायला लागला तर आम्ही कोणाकडे पाहायचं? राज, आई भावाची आण आहे तुम्हाला. उद्या लाचली आगळी करायला लावू नका. अहो, आमच्या छात्या तुमच्यावरचं वार केलेला आहे. तुमच्यावरती वार म्हणजे लई मोठं